नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सगळे कसे आहेत? बरे आहेत? येस. तर मुलांनो, सुरुवातीपासून आपण मराठी विषयामध्ये कोणकोणते भाग शिकलो रे? कोण सांगेन? बरोबर, स्वर, व्यंजन, बाराखडी, बरोबर. त्यानंतर काय शिकलो? अक्षरे, अक्षरापासून शब्द तयार करणे आणि त्यानंतर शब्दापासून वाक्य बनवायला आपण शिकलो. बरोबर. चला, नंतर काय शिकलो? व्याकरणातील भाग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. बरोबर, एवढं आपण शिकलो. बरोबर, सगळ्यांना कळते? सगळ्यांनी अभ्यास केला असेल. बरोबर. यस बच्चों, हम लोग मराठी विषय में कौन कौन से पाठ सीखे रे? कौन बताएगा? यस, व्यंजन, स्वर, बाराखड़ी और अक्षर से शब्द बनाने का और शब्द से वाक्य तैयार करने का, इतने तक हम लोग ने सीखा. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, ये हम लोग ने सीखा. सबने लिखा भी होगा बुक में. बराबर. तो चलो बच्चों, हम लोग आज एक नया टॉपिक सीखने वाले हैं. मराठी विषय में आज हम नया टॉपिक सीखने वाले हैं. कौन सा? तो आज हम सीखेंगे. तर पहा मुलांनो, आपण कुठे राहतो रे? आपल्याला राहण्यासाठी काहीतरी आहे की नाही? प्रत्येकजण कुठे कुठेतरी राहतो. त्याला काय म्हणतात बरं? बरोबर, घर. मग आपण कुठे राहतो रे? घरात. बच्चों, हम रहते कहाँ पे हो? कोई कोई कहाँ कहाँ पे रहता है, लेकिन रहता है ना. यस. तो हम लोग कहाँ पे रहते हैं? कौन बताएगा? यस, घर में रहते हैं. तो ऐसे ही सब जो ॲनिमल्स आहे, बर्ड्स आहे, प्राणी आहे, पक्षी आहेत, हे कुठेतरी राहतात. ते आपलं घर बनवतात. कोण झाडावर, कोण मातीमध्ये, कोण घरामध्ये घर बनवतं. बरोबर. बराबर. कोई झाड़ पे बनाता है घर अपना, कोई बाहर बाहर बनाता है, कोई मिट्टी में बनाता है अपना घर ना. ये जो बर्ड्स है, एनिमल्स है, इनकी भी क्या रहती है? घर रहता है. इनको भी रहने के लिए घर चाहिए ना, तो वो खुद अपना घर बनाते हैं. बराबर. सबको पता है, सगळ्यांना माहितीच असेल. पक्षी व प्राणी व त्यांची घरे. आज आपण पाहणार आहोत की कोणता प्राणी, कोणता पक्षी कोणत्या घरामध्ये राहतो, ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचा अभ्यास करणार आहोत. ते लक्षात ठेवण्यासारखं आहे. आपण आपल्या इतक्या सुंदर वातावरणात राहतो, इतका सुंदर निसर्गात राहतो, इतकी सुंदर प्राणी पक्षी या देवाने निर्माण केलेली आहेत. त्यांना घरं बनवण्यासाठी देखील काय दिलेली आहे? त्यांच्या परीने युक्ती, बुद्धी दिलेली आहे. त्यांना कला दिलेली आहे. तर आज आपण प्रत्येक प्राणी, जनावरे कोणकोणत्या घरात राहतात, ती कशी राहतात, ते आपण जाणून घेऊया. ओके. चलो बच्चों, पक्षी और प्राणी, ये बर्ड और एनिमल्स कहाँ कहाँ पे रहते हैं, वो आज हम लोग देखने वाले हैं. बघा मुलांनो, कोंबडीचे काय असते? खुराडे. कोंबडी कशात राहते रे? खुराडा. जो मुर्गी रहती है वो किधर रहती है? खुराडे में रहते है. मराठीत काय? खुराडे. बघा, दिसतं चित्रामध्ये कोंबडीचे खुराडे. कोंबडीचे काय? खुराडे. सब लोग ध्यान में रख के, आपको टेस्ट में आने वाला है. तो कोंबडीचे खुराडे. पोपटाची ढोली. पोपट जो रहता है वो ढोली बना के रहता है. देखो, चित्र में दिया है. पोपट कुठे राहतो रे? ढोलीमध्ये राहतो ना. येस, बघितलं असेल तुम्ही टी व्हीवरती. आपण नॅशनल चॅनल लावतो, ॲनिमल चॅनल. त्या ठिकाणी सगळे प्राणी दाखवतात, कुठे कुठे राहतात, कसे कसे ते घर बनवतात, ते पण आपण पाहतो ना. येस. तो पोपट कहाँ पे रहता है? ढोली में.
सुगरणाचा खोपा. बघा, हे सुगरण जो पक्षी आहे हा कुठे राहतो? खोपा. त्याच्या घराला काय म्हणतात? खोपा. खोपा काय म्हणतात? असं चांगलं तो मस्त घर बनवतो. बघा किती सुंदर घर बनवलाय. त्याला काय म्हणतात? सुगरणीचा खोपा. जो सुगरण पक्षी आहे तो कोणत्या घरात राहतो? खोपा. जो सुगरण बर्ड है उसका घर का नाम क्या रखा है? खोपा. देखो, कावळ्याचे घरटे. कावळा घरटे बांधतो ना, चिंचीवर, आंब्यावर अशा ठिकाणी कावळा घरटं बांधतो. मग कावळ्याचे काय असते रे? घरटे. चिमणीचे घरटे. चिमणी पण घरटे बांधते. म्हणजे कावळ्याचे पण घरटे आणि चिमणीचे पण घरटे. देखो, कौवा रहता है और चिमनी यानी स्पायरो, उसका भी क्या होता है? सेम, घरटे. दोनों भी घरटे बनाते हैं, तो उसके घर को क्या बोलते हैं? घरटे. कावळ्याचे घरटे, चिमणीचे घरटे. गुबड़ाची ढोली. अभी जो गुबड़ रहता है वो भी ढोली में ही रहता है. जैसा पैरेट ढोली में रहता है वैसा गुबड़ भी ढोली. कळलं सगळ्यांना? गुबड़ कुठे राहते? ढोलीमध्येच राहते. मोराचे जंगल, दाट झाडी. मोर कुठे राहतो रे? जंगलात राहतो, दाट झाडीमध्ये राहतो. मोर कहाँ पे रहता है? जंगल पे और दाट झाड़ी में रहता है. पक्ष्याचे घरटे. आता अनेक पक्षी आहेत ती काय राहतात? घरट्यामध्येच राहतात, घरटी बनवतात. कबूतर उंच इमारतीवर. ठीक, जास्त करून आपल्याला कबुतरे कुठे राहतात रे? घरामध्ये जिथे फट असेल त्या ठिकाणी, उंच उंच इमारती, त्या ठिकाणी कबुतराचे घरटे म्हणजे घर असते. म्हणजे कबूतर कुठे राहते? उंच इमारतीवर. तो कबूतर कहाँ पे रहता है? अपना घर बनाता है उंच इमारतीवर. खारीचे झाड. भी जो खारी रहती है, स्क्विरल, वो कहाँ पे रहती है? झाड़ पे रहती है. ओके, खारीचे काय? झाड. उंदराचे बीळ. उंदूर कुठे राहतो रे? बिळात राहतो ना. यस, रैट कहाँ पे रहता है? बिल में, बिल बना के रहता है. ओके. मुंग्यांचे वारूळ. एंट्स कहाँ पे रहता है? वारूळ ना, यानी मिट्टी में वो खोद करके क्या बनाता है? वारूळ. बघा कसं वारूळ बनवलेलं आहे. मग मुंग्यांचे वारूळ. मधमाशीचे पोळे. मधमाशी जो हनी बी रहती है वो क्या बनाती है? हनी बी यानी पोळे म्हणतात त्याला. कोळीचे जाळे. जो स्पाइडर रहता है वो क्या बनाता है? जाली बनाते है ना, तो काय म्हणतात त्याला? कोळ्याचे जाळे. सापाचे वारूळ. अभी सांप भी बिल बना के रहता है ना ऐसा मिट्टी में, तो काय म्हणतात त्याला? सापाचे वारूळ. गाईचा गोठा. गाय कहाँ पे रहती है? गोठे में रहती है, यानी गाईचा गोठा. घोड्याचा तबेला. पागा, दूसरा शब्द है पागा, यानी घोड़ा कहाँ पे रहता है? तबेला और पागा. सिंहाची गुहा. सिंह कहाँ पे रहता है रे? गुहे में रहता है. वाघाची जाळी, दाट झाड़ी. समझ में आया? वाघ कहाँ पे रहता है? जाळी और दाट झाड़ी में रहता है. हत्तीचा अंबर खाना. हत्तीचा अंबार खाना. सगळ्यांना कळलं कोणते प्राणी कुठे राहतात? चला एकदा आपण पुन्हा सराव करूया. कोंबडीचे खुराडे. पोपटाची ढोली. सुगरणीचा खोपा. कावळ्याचे घरटे. चिमणीचे घरटे. गुबडाची ढोली. मोराचे जंगल, दाट झाडी. पक्षाचे घरटे. कबूतर उंच इमारतीवर. खारीचे झाड. उंदराचे बीळ. मुंग्यांचे वारूळ. मधमाशीचे पोळे. कोळ्याचे जाळे.
सापाचे वारूळ, गाईचा गोठा, घोड्याचा तबेला पागा, सिंहाची गुहा, वाघाची जाळीदाट झाडी, हत्तीचा अंबारखाना। तो सबको ध्यान में आया? कॉन्सेप्ट घर को या कॉन्सेप्ट प्राणी पक्षी के घर को क्या बोलते हैं, ये आपको पढ़ना है, ध्यान में लाना है। और ये जो दिया है वो अपने बुक में नोट डाउन करना है। ओके, सब लोग करेंगे? यस, धन्यवाद।